पाऊस म्हणजे उन्हापासून दिलासा. लोकांना पावसाच्या सरींमध्ये हँगआउट करायला आणि काहीतरी चटपटीत खायला खूप आवडतं. पावसात चहा भजीपासून ते स्ट्रीट फूडपर्यंत लोक भरपूर एन्जॉय करतात. हां, पण या ऋतूत काळजी घेण्याची तितकीच गरज आहे. कारण तुमचा निष्काळजीपणा तुम्हाला आजारी बनवू शकतो. पावसात रोग आणि संसर्ग झपाट्याने पसरतात. या काळात जास्तीत जास्त संसर्ग हा बाहेरच्या खाण्यानेच होतो. याशिवाय कच्च्या आणि हिरव्या पालेभाज्याही या ऋतूत तुम्हाला आजारी पडायला भाग पडतात. त्यामुळे तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर या टिप्स जरूर फॉलो करा. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पावसाळ्यात आपल्याला स्ट्रीट फूड खायला आवडतं, पण तुम्हाला तुमचं आरोग्य नीट ठेवायचं असेल तर तुम्ही बाहेरचं खाणं टाळावं. स्ट्रीट फूड बनवताना स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. अशा स्थितीत अनेक वेळा तळलेले पदार्थ खाल्ल्याने पोटाचा त्रास होऊ शकतो. पावसाळ्यात कच्चं खाणं देखील टाळावं. या ऋतूमध्ये मेटाबॉलिझम मंद गतीने काम करतं, त्यामुळे अन्न उशिरा पचतं. पावसात बाहेरचा ज्यूस आणि सॅलड खाणंही टाळावं. पावसाच्या दिवसात पाण्यात अनेक प्रकारचे बॅक्टेरिया वाढू लागतात, त्यामुळे पाणी उकळल्यानंतरच पिण्याचा प्रयत्न करा. पाणी उकळल्यानंतर सर्व प्रकारचे जीवाणू नष्ट होतात. उकळलेले पाणी प्यायल्याने डिहायड्रेशन आणि डायरियासारखे आजार होत नाहीत. पावसाळ्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या गोष्टी आहारात असाव्यात. ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते ते या ऋतूत लवकर आजारी पडतात. म्हणूनच तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी सुकामेवा, मका, बार्ली, गहू, बेसन अशा धान्यांचा आहारात समावेश करावा. पावसाळ्यात घशाचा संसर्ग देखील झपाट्याने होतो. या परिस्थितीत तुम्ही आईस्क्रीम, ज्यूस किंवा शेक यासारख्या थंड गोष्टी टाळाव्यात. या ऋतूत फ्रीजचं पाणी देखील पिऊ नये. याशिवाय आंबट पदार्थांचं सेवनही जरा कमीच करावं. या आणि अशा हेल्थ टिप्स मिळवण्यासाठी पाहत राहा गोमंतक डिजिटल. धन्यवाद.